नमस्कार, मी केतकी जोशी आणि आताची सगळ्यात पहिली बातमी आहे नागपूरमधून. नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे राज्याचं आणि नागरिकत्व सुधारणा विधेयकावरून कायद्यावरून विधानसभेमध्ये मोठा हंगामा पाहायला मिळतोय. हा कायदा तातडीनं रद्द करण्याची मागणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं लावून धरली आहे, तर केंद्रानं केलेला हा कायदा राज्यांना बंधनकारक असल्याचं विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी ठणकावून सांगितलंय. ईशान्य भारतामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर हिंसाचार झाला आणि सिटीजन्स अमेंडमेंट ऍक्टच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये घडले ते आपल्याला बोलतो मी. ज्याचे पडसाद सेंट्रल केंद्र शासनाने जो सिटीजन्स अमेंडमेंट ऍक्ट जो आणला तो घटना बाह्य आहे आणि संपूर्ण देशाच्या भावना महाराष्ट्रासहित सर्वत्र मोठ्या प्रमाणावर निदर्शन याच्यावर झालेले आहे. अध्यक्ष महोदय, हा विषय महाराष्ट्रातला सुद्धा आहे, हा विषय महाराष्ट्रातला आहे. आमचे म्हणणं एवढंच आहे, या भावना या कायद्याची अंमलबजावणी महाराष्ट्रात होता कामा नये. महाराष्ट्र जोपर्यंत घटनाबाह्य कुठलाही कायदा घटनाबाह्य असेल तर त्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये आता याचिका दाखल होत आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की जोपर्यंत जागेवर बसा आपण. अध्यक्ष महोदय, भारताच्या संसदेनं पारित केलेला एखादा कायदा हा बेकायदेशीर आहे, अनकॉन्स्टिट्युशनल आहे, ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तो साहेबांना आहे का? तो भारताच्या सर्वोच्च न्यायालयाला आहे. हा कायदा भारताच्या संसदेने पास केलेला कायदा आहे, त्यामुळे त्याला अनकॉन्स्टिट्युशनल म्हणता येणार नाही. राज्य सरकारला अधिकार देखील नाही. केंद्राचा कायदा आहे, तो राज्याला लागू करावाच लागतो. राज्य सरकार ही भूमिका घेऊ शकत नाही, त्यामुळे तो लागू राहणारच आहे. अध्यक्ष महोदय, तर राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी नागरिकत्व कायद्याला कशा प्रकारे कडाडून विरोध केला ते बघूयात. ज्या सर्वसामान्य माणसांना या कायद्यामुळे त्रास होतोय, ज्या सर्वसामान्य माणसांना या कायद्यामुळे अस्वस्थता वाटते, त्या महाराष्ट्राला नागरिकांना न्याय देण्याचं काम या सभागृहाच्या माध्यमातून देण्याची जबाबदारी आमची आहे. आणि त्यामुळे या कायद्याविषयीचे उद्गार काढणं, त्याच्याविषयीच्या संवेदना वेदना दाखवणं, बोलून दाखवणं हे आमचं कर्तव्य आहे. त्याच्याबद्दलचा असा दादागिरीचा आक्षेप घेणं हा सदस्यांच्या अधिकार